संग्रामपूर तालुक्यामध्ये काल पूर आल्यामुळे अनेक रस्ते वाहून गेलेत, पुलही वाहून गेले। आपण बघू शकतो की हा संग्रामपूर तालुक्यातील अकोली, खुर्द, राजपूर आणि अकोली या तीनही गावांना जोडणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरती दोन ठिकाणी पूल बांधले होते। जवळपास 1.5 ते 2 वर्षापूर्वी या पुलाचं बांधकाम झालं होतं, रस्त्याचं काम झालं होतं। मात्र काल या बेंबळा नदीला आलेल्या पुरामुळे अक्षरशः हा जो पूल आहे, रस्ता आहे, हा संपूर्ण वाहून गेलेला आहे। सोबतच या काठावरील जे घरं होते, दुकान होतं आणि चक्की होती, ते सुद्धा या पुरामध्ये वाहून गेली आणि कालपासनं या गावामध्ये विद्युत सुद्धा नाही आहे। या पुरामध्ये जे या काठावरती काही विद्युतचे खांब होते ते सुद्धा वाहून गेलेले आहेत। नदीच्या काठावरती काही झाडं होती, ते सुद्धा झाडं अक्षरशः आपण बघू शकतो हे उन्मळून खाली पडलेले आहेत। म्हणजे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि आता या तीनही गावांना हा जोडणारा रस्ता पूल आहे हा संपूर्ण वाहून गेला आहे। त्याच्यामुळं एकमेकांचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे। आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूया की नेमकी परिस्थिती काय होती। काल पूर आला होता, काय काय नुकसान झालं साधारण गावात? पूर्ण गावात पाणी भरलं होतं सर आणि ह्या पुलामुळे आमचा एकामेकाशी संपर्क होत नव्हता आणि सहकार्य करणारे लोक होते तेही पण अडखळीत पडले। ते त्या गावात राहिले, आम्ही या गावात राहिलो। या पुलामुळे आमची एवढी नुकसान झाली की या पुलामुळे आमचा दोन्ही गावाचा संपर्क तुटला। नक्कीच सरपंच आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारूया सध्याची काय परिस्थिती आहे। पूल वाहून गेलाय, गावाचा संपर्क या गावाहून त्या गावाला जाता येत नाही, काय मागणी करणार? प्रशासनाला पुलाची ताबडतोब दुरुस्ती करून द्यावी, तरी दोन्ही गावाचा संपर्क तुटलेला आहे। सर्व गावामध्ये 90% पाणी तिन्ही गावामध्ये शिरलेलं आहे। आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे। बस एवढं प्रशासनाला विनंती नक्कीच प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे की तात्काळ हा पूल जो आहे तो दुरुस्त करावा। हा एकच नाही तर समोर सुद्धा आणखी एक पूल आहे, तो सुद्धा वाहून गेला, रस्ता वाहून गेला। म्हणजे या गावातून त्या गावामध्ये या नागरिकांना दळणवळण करता येत नाही, व्यवहार करता येत नाही। त्याचं कारणही एकच आहे की या नदीच्या प्रवाहामध्ये संपूर्ण या पुलाचं आणि रस्त्याचं नुकसान झाले। तात्काळ प्रशासनाने याची दुरुस्ती करावी आणि नागरिकांना या गावातून त्या गावामध्ये जाण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था करावी। कॅमेरामन अमित ताडेसह गणेश सोळंकी, TV9 मराठी, संग्रामपूर, बुलढाणा। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।